एवरीबडी कैन यू लिसन टू मी. हाँ कारण सगळ्यांचा माइक म्हणे व्हिडिओ म्यूट केलाय ते बरं आहे. हॅलो टुडे गुड इव्हनिंग. आपला टॉपिक आहे हिंदू सक्सेशन ऍक्ट. ऍक्च्युली हिंदू सक्सेशन ऍक्ट कोडिफाईड लॉ आहे, पण टू अंडरस्टँड हिंदू सक्सेशन ऍक्ट थोडासा अनकोडिफाईड लॉ ऍज रिगार्ड्स दी पार्टिशन किंवा ऍज रिगार्ड्स दी सक्सेशन अंडरस्टँड करायला पाहिजे. नाऊ इन केस ऑफ अ हिंदू एक कन्सेप्ट विच हॅज बीन ऍक्सेप्टेड ओव्हर डिकेड्स इज ऑफ अ कोपार्सनरी प्रॉपर्टी ऑर अ कोपार्सनरी. ऍक्च्युली बाय द अमेंडमेंट ऑफ 2005 दॅट हॅज टेकन अ न्यू डायमेन्शन दॅट वी विल सी. नाऊ व्हॉट इज दिस कोपार्सनरी and what is a joint Hindu family? Now joint Hindu family is a family consisting of all Hindus, male, female, all included. It is a larger genus of which the species is copersonary property or copersonary. In copersonary, a male Hindu and up to third generation all are included as a coparsoners. It's a peculiarity of a Hindu law that a person by his birth takes a right in the property of a Hindu male. So that is an also called as ancestral property. Now ancestral property means and a property which is owned by an ancestor up to 3 degrees above, if we consider from the lowest ladder, which is son, grandson and great grandson, all three are included in a case of an ancestral property of the father. Now this coparsonary did not include the female members. This is a very retrogative step under the uncodified Hindu law where females were kept out. It's an ironical that in British era the policy was not to interfere with the religion, but in case of Hindus the British did enact a law which is called as the Hindu Women's Right to Property Act 1937. Now here the women were not entitled for any property, or especially widows in a share or the right to property of a joint family, but by this enactment they were given a status or their rights were accepted in case of a male equivalent to her deceased husband. But she had a limited right. She could not seek partition, and after her death her rights in the property did not exist or continue. So there was a right to given to the woman, but that was a very limited right. In 1956 the Hindu Succession Act was enacted. There was a complete change in these concepts. It was for the first time the women's rights were recognized under section 14 of that act, as well as read with section 6. Now in both these enactments the women's rights were recognized in both these sections. Now the right of a woman after the death of an husband or after the death of a father, these are two different concepts or circumstances. Now in case of Hindu Succession Act we will have to see first what are the relations which are recognized as the by the definitions, such as agnates, cognates, full blood, uterine blood and the stepbrother and stepsister or stepsons. Now I will briefly tell you
what are the agnates and cognates, because this will be necessary to consider the succession in case of Hindus when we deal with section 8 onwards. Now, agnate is those members of the family who are related by blood or adoption through males. Cognate is related by blood or adoption, but not wholly through the males. Then full blood is descendants from common ancestor from same wife. The female is the same in cognate. Her husband or a partner may be different. These are all cognates. Now half blood is common ancestor but different wives. The female members may be different. These are called half blood. And uterine blood, as the word suggests, they are from the same female member, but from different husbands. Maybe first husband died, then second husband, she marries again, and from second husband, another child is born. These are all called as the relations called as uterine blood. Now, turning to another important provision, which is neglected, often not considered. If the marriage is performed under the Special Marriage Act, Hindu Succession Act is not applicable. Now, adding a note of some caution or some different discordant note, if a Hindu marries a Hindu under Special Marriage Act, does he lose the rights to claim the property under the Hindu Marriage Act? There are conflicting sections in that Special Marriage Act, which I may deal with at an appropriate time. So, now the question is about the devolution of an interest. And here comes the Section 6. Section 6 says, under the old Act first, that if in case of an Hindu who dies after the 1956, म्हणजे 17 जून 1956 नंतर एखादा पुरुष मृत्यू पावला तर त्याची प्रॉपर्टी विच वॉज इन ओल्ड लॉ वॉज डिव्हॉल्विंग बाय सर्वायव्हरशिप अँड नॉट बाय सक्सेशन. सर्वायव्हरशिप म्हणजे जे हयात आहेत त्यांना ती प्रॉपर्टी मिळायची मेल मेंबर्सना अंडर कोपासनरी कन्सेप्ट. बट इन दिस सेक्शन 6, आफ्टर डेथ ऑफ अ हिंदू, if there is a class 1 heir consisting of a female, class 1 madhe kon yeto, daughters yetat, mother yete, ya sagle je class 1 madle female heir koni jari hayat asel, tar in that case the property of a Hindu after 17 June 1956 goes by succession, that is under the Succession Act. आता याच्यामध्ये प्रॉपर्टी ऑफ अ हिंदू म्हटलं की त्याचं एक्सप्लेनेशन आहे. नाव दॅट एक्सप्लेनेशन नीड्स टू बी अंडरस्टूड. दॅट एक्सप्लेनेशन सेज की प्रॉपर्टी ऑफ अ मेल हिंदू किंवा शेअर ऑफ अ मेल हिंदू हा नोशनल पार्टिशननी कॅल्क्युलेट करायचा आहे. नोशनल पार्टिशन म्हणजे रामभाऊ याला 2 मुलं, पत्नी आणि 1 मुलगी आहे. तर रामभाऊच्या मृत्यूनंतर तो मृत्यू समजा 1/1/1960 ला झाला तर त्याची पत्नी अनुसया, मुलं उमेश, रमेश आणि मुलगी वसुंधरा एवढे मेंबर्स असेल तर त्याच्यामध्ये वसुंधरा आणि पत्नी अनुसया हे फिमेल मेंबर क्लास 1 असल्यामुळं रामभाऊचा हिस्सा जो आहे तो काढायचा आधी जणू काही रामभाऊ हयात आहे आणि पार्टिशन केलंय. तर कोपार्सनरी मध्ये तो हिस्सा काढायचा म्हणजे थोडक्यात रामभाऊ आणि 2 मुलं यांचा विचार होतो. पण पार्टिशन करताना रामभाऊच्या पत्नीला पण शेअर मिळतो. म्हणजे रामभाऊचा शेअर येतो रामभाऊ 1, अनुसया 2, उमेश 1, रमेश 1 असे 4,
म्हणजे रामभाऊचा हिस्सा झाला 1/4 आणि हा 1/4 हिस्सा क्लास 1 एअर हयात असल्यामुळे सक्सेशन ऍक्ट प्रमाणे डिव्हॉल्व होतो. म्हणजे मुलांना इक्वल आणि मुलींना इक्वल म्हणजे 1/4 हिस्साचे पुन्हा 3 भाग आणि पत्नीला सुद्धा पुन्हा हिस्सा मिळतो म्हणजे 4 भाग होतात जर ती हयात असेल तर. म्हणजे रामभाऊच्या 1/4 हिस्साचे परत 4 भाग होतात, उमेश, रमेश, नंतर मुलगी वसुंधरा आणि पत्नी अनुसया असे 4 हिस्से होणार. म्हणजे 1/16 एवढा हिस्सा वसुंधराला मिळेल आणि आईचा मिळेल तो वेगळाच, कारण फिमेल हिंदू डाईज त्याचा शेअर होल्डिंग पॅटर्न हा सुद्धा सक्सेशन ऍक्ट प्रमाणे इक्वली टू द सन्स अँड डॉटर्स. अशी ती प्रोव्हिजन 9/9/2005 पर्यंत होती. म्हणजे महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर 1998 पर्यंत होती. मी 1998 विचार आता करत नाही, कारण 1998 हा कायदा आता राहिलेला नाही, कारण 9/9/2005 ला सेंट्रल गव्हर्नमेंटनी सेक्शन 6 अमेंड केलाय. सेक्शन 6 मध्ये काय अमेंडमेंट केली, तर सेक्शन 6 मध्ये अशी अमेंडमेंट केली की हा जो कायदा अस्तित्वात येईल म्हणजे 2005 त्या कायद्याचा अस्तित्वात आल्यानंतर मुलीला कोपासनर म्हणून समजण्यात येईल आणि एज इफ शी इज बॉर्न इन दॅट फॅमिली म्हणजे कोपासनर सारख्या बाय बर्थ तिला राईट मिळेल. नाउ जस्ट अंडरस्टँड द स्ट्रेस गिव्हन बाय मी ऑन सब क्लॉज ए. शी बिकम्स कोपासनर बाय बर्थ इन हर ओन राईट as that of son, then have same rights in the copartnery property as she would have if she had been a son. Ani same liabilities ja mulala liabilities asu shaktat tya liabilities tya mulila pan astil. Tar thodkyat daughter la copartner cha darja dila. मगाशी मी कोपासनरी कन्सेप्ट सांगितलेला होता आणि कोपासनरी कन्सेप्ट प्रमाणे फक्त मेल हिंदूज होते आणि सर्वायव्हरशिपचं प्रिन्सिपल होत. पण आता डॉटरला कोपासनर केल्यामुळे डॉटर ही इक्वलंट इक्वल शेअरची हक्कदार झालेली आहे आणि याला एक्सेप्शन्स आहे. हा जो कायदा केला त्याला एक्सेप्शन्स असे आहे. जर समजा 20 डिसेंबर 2004 या दिवसापूर्वी जर पार्टिशन झाला असेल रजिस्टर किंवा प्रॉपर्टी डिस्पोज ऑफ केलेली असेल तर या दोन्ही घटनांना या कायद्याचा बाद येत नाही. म्हणजे थोडक्यात जे झालेलं पार्टिशन आहे ते पुन्हा रिओपन होणार नाही किंवा जी काही मिळकत विकली असेल किंवा डिस्पोज ऑफ केली असेल त्या मिळकती पुन्हा एकत्र कुटुंबामध्ये समाविष्ट होणार नाहीत किंवा त्याच्यावर तिचा हक्क राहणार नाही. नाऊ सी बिकम्स एंटायटल्ड टू द कोपासनरी शिप ऑर कोपासनरी प्रॉपर्टी आणि त्याच्यामध्ये आणखीन एक सबसेक्शन 2 आहे. Female Hindu becomes entitled by virtue of 1 shall be held by her which incidents of copartnery ownership and regarded notwithstanding anything contained in this act or any law for the time being in force. I will come to that later on. Now tisra sub clause asa hai ki jar samjha Hindu 2005 cha nantar mela tar tyacha जो इंटरेस्ट आहे प्रॉपर्टी मधला जॉईंट हिंदू फॅमिली हा मिताक्षरा लॉने जर गव्हर्न असेल तर बाय टेस्टामेंटरी ऑर इंटेस्टेड सक्सेशन ऍज द केस मे बी अँड नॉट बाय सर्वायव्हरशिप. आता इंटेस्टेड सक्सेशन म्हणजे द सक्सेशन ऍज पर द सक्सेशन ऍक्ट, हिंदू सक्सेशन ऍक्ट. आणि टेस्टामेंटरी म्हणजे समजा त्यांनी विल केलं. आता हा प्रश्न असेल की विल करू शकतो का? येस, आन्सर इज येस. हिंदू मेल त्याच्या हिस्स्यात पुरत विल करू शकतो.
पण तो अनडिवायडेड असेल. म्हणजे आत्ताच्या मगाच्या उदाहरणामध्ये रामभाऊ हे एक चतुर्थांश शिष्याचं मृत्यूपत्र करू शकतात, ते मृत्यूपत्र व्हॅलिड होऊ शकेल. किंवा जर मृत्यूपत्र केलं नाही तर त्यांचं सक्सेशन जे आहे ते सक्सेशन ऍक्ट प्रमाणे होतं आणि त्याच्यामध्ये मग मुलाला आणि मुलीला इक्वल शेअर दिला जातो. आणि यासाठी पुढचे सेक्शन आहे त्याच्यामध्ये त्याची सेक्शन 8 मध्ये जनरल रूल्स ऑफ सक्सेशन इन केस ऑफ मेल्स आहे. तर त्याच्यामध्ये वाटप आहे की बाबा पहिल्यांदा कुठे जाईल तर क्लास 1 मधल्या एयर्सना इक्वल जाईल. मी मगाशी क्लास 1 एयर्सची तुम्हाला काही नावं सांगितली होती तर त्याच्यामध्ये सन्स ग्रँडसन म्हणजे डिसीज असेल तर त्याचा सन सन्स सन हे सगळे इन्क्लूड होतात आणि मदर होते नंतर डॉटर्स होतात. हे सगळेजण क्लास 1 मधले शेअर होल्डर्स आहेत त्यांना एक इक्वल शेअर सक्सेशननी मिळतो. सो दिस इज हाऊ द सक्सेशन विल टेक प्लेस इन केस ऑफ द क्लास 1 शेअर होल्डर्स. नाऊ सेकंड इज प्रीडिसीज सन किंवा प्रीडिसीज डॉटर असेल तर त्यांना त्यांचा जसा शेअर मिळाला असता तो त्यांच्या ब्रँच मध्ये तेवढा शेअर वाटला जातो. म्हणजे समजा मयत मुलाला पत्नी आणि दोन मुलं असतील तर मयत मुलाचा मगाच्या उदाहरणामध्ये एक चतुर्थांश अधिक एक 16 तेवढा जो शेअर आहे तो त्याची पत्नी आणि मुलं यांच्यामध्ये वाटला जाईल. दॅट इज हाऊ दॅट विल बी डिस्ट्रीब्युटेड अमॉंग देअर हेअर्स. नाऊ ते सेम अनॉलॉजी किंवा सेम डीम्ड नोशनल पार्टिशनचा कन्सेप्ट सेक्शन 6 मध्ये एक्सप्लेनेशन मध्ये दिलेला आहे. Now considering this, there was or is a conflict of judgments as to whether the daughters are entitled to succeed and whether the daughters who are born after 2005 only are entitled to succeed or whether the daughters who are born before 2005 are also entitled to succeed and whether in case where the father has died before 2005 whether the daughters are entitled to succeed ase vevegle prashna yachyamade upasthit hota. yachyatli pahili line of cases madhe je mhanje known cases fakt apan ghiuya. karnataka madhe kulavati mhanun tini dava dakhal kela karan tiche vadil 1988 madhe varle. सायटेशन पाहिजे तर लिहून घ्या आधीच AIR 2016 सुप्रीम कोर्ट पेज 769 केसचं नाव फुलवती वर्सेस प्रकाश. तर ही बेळगावची राहणारी फुलवती हिनं तिचे वडील 1988 साली वारल्यानंतर दावा दाखल केला पार्टिशन साठी आणि तिचे भाऊ इतर बहिणी यांचा शिष्य विचारात घेऊन 1/7 शेअर तिने मागितला. हा दावा दाखल केला 2001 ला, पार्टिशन झालेलं नव्हतं. नाऊ आफ्टर द सूट हॅज बीन फाईल 2005 ची अमेंडमेंट आली, म्हणजे जी आता मी तुम्हाला सांगितली ती अमेंडमेंट आली आणि ट्रायल कोर्टनी हा दावा अंशतः मंजूर केला तिचा पार्टिशनचा आणि नोशनल पार्टिशनचं प्रिन्सिपल अप्लाय केलं. म्हणजे थोडक्यात तिच्या वडिलांचा नोशनल पार्टिशननी शेअर काढला आणि तिला शेअर दिला इक्वल. तर हा दावा अंशतः मंजूर केल्यानंतर त्याच्यावर हायकोर्टात अपील झालं कर्नाटका हायकोर्टामध्ये. कर्नाटका हायकोर्टने एक दुसरं जजमेंट रेफर केलं जी सेकर वर्सेस गीता सुप्रीम कोर्टच आणि त्यांनी त्यांनी असं धरलं की अमेंडमेंट ही ऍप्लिकेबल होते आणि जरी समजा 2005 कायदा हा कायदा झाल्यानंतर लागू करता येतो, पूर्वीच्या घडलेल्या घटनांना किंवा पूर्वीच्या गोष्टींना लागू करता येणार नाही, त्याला म्हणतात प्रॉस्पेक्टिव्ह, असं धरलं तरी देखील त्यांना लागू करून अपील अलाव केलं
आणि तिला इक्वल शेअर ग्रांट केला. याच्यावर केस गेली सुप्रीम कोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टाच्या डिव्हिजन बेंच, मी कालच तुम्हाला रेशो डेसिडेंडाई वगैरे शिकवलेलं आहे त्याचा उपयोग आता होईल, तर सुप्रीम कोर्टच्या डिव्हिजन बेंच पुढे हे हा निकाल कर्नाटक हायकोर्टचा जेव्हा विचाराला आला त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने, हे मी आता जे वर्डिंग वाचलं मगाशी म्हटलं की आय एम लेईंग अ स्ट्रेस ऑन दिस वर्ड्स दॅट ऑन ऑर फ्रॉम कमेन्समेंट ऑफ हिंदू सक्सेशन ऍक्ट 2005 इन अ जॉईंट हिंदू फॅमिली गव्हर्न बाय मिताक्षरा द डॉटर शॅल बाय बर्थ बिकम द कोपासनर. मग याचा इंटरप्रिटेशन ऑन अँड फ्रॉम म्हणजे 2005 नंतर असं करून त्यांनी हायकोर्टचं जजमेंट जे रिट्रोस्पेक्टिव्ह करत होत ते प्रॉस्पेक्टिव्ह कायदा धरून सेट असाइड केला तो घेऊन. आणि हे करताना आणखीन एक ऑब्झर्वेशन केलं विच मे नॉट बी नेसेसरी फॉर दॅट केस. 20/12/2004 मी तुम्हाला सांगितलं त्यापूर्वी झालेलं रजिस्टर्ड पार्टीशन किंवा त्यापूर्वी झालेला एखादा व्यवहार हा अनसेटल करता येत नाही किंवा सेट असाइड करता येत नाही. मात्र नोशनल पार्टीशन हे जर झालं असेल किंवा होत असेल तर त्यांना मात्र ती कायदा लागू होणार नाही. म्हणजे नोशनल पार्टीशन होऊ शकतं आणि नोशनल पार्टीशननी झालेलं जे डिव्हिजन आहे ते ऍक्सेप्ट करायला पाहिजे. सो इन शॉर्ट नोशनल पार्टीशन इवन दो इट इज नॉट रजिस्टर्ड दिस विल नॉट बी ऍप्लिकेबल. सो ट्रान्झॅक्शन बिफोर 20/12/2004 चे एक्सक्लूड केलेलेच आहेत आणि सो ऑल्सो दी नॅशनल पार्टीशन्स जी जो कन्सेप्ट सेक्शन 6 मध्ये पूर्वीच्या कायद्यात आहे आणि आत्ताच्याही कायद्यामध्ये एक्सप्लेनेशन मध्ये आहे. आणि या जजमेंट मध्ये पॅरा 23 मध्ये एक स्पष्ट आणि व्यवस्थित ऑब्झर्वेशन आहे की धिस ऍक्ट विल अप्लाय टू द लिव्हिंग डॉटर्स इन केस द मेल मेंबर वॉज लिव्हिंग ऑन द डेट वेन 9/9/2005 ऍक्ट केम इन टू फोर्स. म्हणजे लिव्हिंग पेरेंट आणि लिव्हिंग डॉटर ह्या दोन कंडिशन याच्यामध्ये पॅरा 23 मध्ये लिहिलेल्या आहेत. अशा रीतीने मग हे जजमेंट 2016 साली दिलं. या जजमेंटच्या आधी एक आणखी जजमेंट झालं होतं गांडुरी कोटेश्वरम्मा वर्सेस चाकिरी येनादी, याच सायटेशन आहे AIR 2012 सुप्रीम कोर्ट 169. हे जजमेंट डिस्टिंग्विश केलं. Now this judgment was distinguished. याच्यामध्ये काय झालं होतं की ऑलरेडी डिक्री पार्टीशनची झाली होती आणि ती प्रिलिमिनरी डिक्री झाली असताना कायदा फोर्स मध्ये आला आणि कोर्टाने सांगितलं की त्याच्यामध्ये पार्टीशन प्रिलिमिनरी डिक्रीनी फायनल होत नसल्यामुळं त्या मुलीला तो बेनिफिट द्यायला पाहिजे. आता ऍक्च्युली देर इज अ अनॉमली इन दिस ऑब्झर्वेशन, कारण त्या केसमध्ये सुद्धा वडील तिचे 2005 म्हणजे 9/9/2005 पूर्वीच वारले होते, पण तरी सुप्रीम कोर्टाने या जजमेंटमध्ये फक्त डिस्टिंक्शन केलं की ती केस वेगळी आहे आणि वी हॅव सेटल द लॉ नाऊ. नाऊ द मॅटर डझंट स्टॉप हिअर, मॅटर गोज टू द नेक्स्ट लेवल when there is an another case called Dhanappa Dhanamma kiwa Suman Surpur versus Amar. ya case madhe yacha citation paije to deto mi. Dhanamma cha 2018 3SCC 343. ha jo मूळ मेल मेंबर अँसेस्टर होता
गुरु लिंगप्पा हा 2001 साली वारला. तो वारल्यानंतर त्याला दोन मुलं दोन मुली आणि त्याची विधवा पत्नी एवढे वारस होते. एका मुलाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलांनी म्हणजे ग्रँडसननी पार्टिशनचा दावा दाखल केला आणि त्याच्यामध्ये त्या मुलाचं म्हणणं असं होतं की मुली ज्या आहेत मूळ गुरुलिंगप्पाच्या त्यांना काही राईट उरलेला नाही, त्यांना राईट नाहीये, कारण दे वेर बॉर्न बिफोर 1956 आणि त्यांचं लग्न झालेलं आहे. त्यांना लग्नामध्ये दागदागिने लग्न उत्तम करून दिलेलं आहे, त्यामुळे त्यांना काही पार्टिशन मध्ये हक्क मिळणार नाही असं ते दाव्यामध्ये मूळ कथन होत. मुलींनी पार्टी केल्या होत्या 2005 पर्यंत काही केलं नाही, पण 2005 ला जेव्हा नवीन कायदा हा आला त्यावेळेला हक्क त्या प्रॉपर्टीमध्ये गुरुलिंगप्पाच्या सांगितलं आणि ट्रायल कोर्टाने तो मान्य करून दावा मंजूर केला, म्हणजे त्यांचा हक्क मुलींचा मान्य केला आणि तो पार्टिशनचा दावा मंजूर केला. हायकोर्टनी मात्र डिसमिस केलं, अपील डिसमिस केलं, म्हणजे हायकोर्टनी त्याच्यावर झालेला अपील डिसमिस केला. याच्यावर सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण गेलं त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने धनाम्मामध्ये हायकोर्टाने 25-12 ला ते कन्फर्म केलं लोअर कोर्टाचं आणि 2005 चे बेनिफिट काय देऊ केले नाही. पण सुप्रीम कोर्टाने मात्र आयरॉनिकली या दानम्माला हिस्सा देण्याची ऑर्डर केली आणि सेम एनॉलॉजी वापरली की पार्टिशन झालेलं नाही, तोपर्यंत मुलीला राईट राहील. आणि मूळता मूळ लाईन मी जे तुम्हाला परवा म्हटलं तसं काल म्हटलं तसं की 2005 ला 9-9-2005 ला वडील जिवंत पाहिजे आणि 2009-9-2005 ला मुलगी जिवंत पाहिजे. ह्या दोन्ही अटींची पूर्तता पैकी एका अटीची पूर्तता झाली पण दुसरीची झाली नसतानाही या केसमध्ये मात्र या धनाम्मामध्ये तिला शेअर द्यावा असा हुकूम केला. आता त्यानंतर एक केस झाली ती मगनमल वर्सेस बी राजू. मला ही मुद्दाम हिस्ट्री सगळी देतोय कारण दॅट इज अन इम्पॉर्टंट दॅट यू शुड नो. या केसमध्ये दानम्मामध्ये जे काही विचारात घेतलं नाही डेथ ऑफ फादर ते विचारात घेतलं, कारण या केसमध्ये फादर है डाइड ऑन 11-12-1999 म्हणजे 2005 याच्या आधी. या केस मध्ये ते पुलवतीच रेफरन्स देऊन पुन्हा रिअफर्म केलं की लिव्हिंग डॉटर अँड लिव्हिंग कोपार्टनर वुड बी एंटायटल्ड टू शेअर बोथ फादर अँड डॉटर मस्ट बी अलाइव्ह दॅट इज अ अल्टिमेट फाइंडिंग. आणि एकच केस अरुमुगम म्हणून आहे एम अरुमुगम त्यानंतर झालेली 2020 त्याच्यामध्ये मुला गौंडर हा मूळ पुरुष त्याला दोन मुलं आणि तीन मुली या तिन्ही मुलींनी पैकी एक मायनॉर होती त्या मुलांनी आपापसात पार्टिशन केलं आणि त्याच वेळेला या मुलींची आई म्हणजे या मुलांची आई यांनी हिने रिलीज डीड केलं त्या मायनॉरच्या वतीने आणि त्या दोन मुलींनी रिलीज डीड केलं होतं. तर तिचं म्हणणं आहे की मला शेअर मिळायला पाहिजे आणि तो शेअर ऑन द बेसिस ऑफ 2005 ऍक्ट आणि त्याच्यामध्ये मग ते कोपासनरी कन्सेप्ट वगैरे एक्सप्लेन झालेला आहे. पण याच्यामध्ये दीपक मिश्रांचं जजमेंट आहे
the court has denied her right to claim a share because she was not entitled because the death had occurred much earlier. कारण 1971 सालीच मुला गौडावर मारले होते आणि त्यानंतर पलानस्वामी आणि अरुमुगम हे दोघं जे होते त्यांच्यामध्ये वाटपही झालं होतं, रिलीज डीड केलं होतं, त्यामुळे ते ऍक्सेप्ट केलं गेलं नाही. यानंतर द लास्ट जजमेंट विच आय विल बी रेफरिंग इन दिस लाईन ऑफ केसेस, जशी दोन जजमेंट मध्ये फरक आला म्हणजे गांडुरी जजमेंट आणि दुसरं जजमेंट आहे धनम्मा आणि तिसरं जजमेंट आहे प्रकाश वर्सेस फुलवती. सो धनम्मा वर्सेस अमर आणि प्रकाश वर्सेस फुलवती या दोन्ही जजमेंट मध्ये मूळ फरक होता कि जे वडील आधी वारलेले आहेत 2005 तरी देखील राईट्स दिला गेला, तर फुलवतीचं जजमेंट त्याच्यामध्ये रेफर करू नये. ती लाईन जी मी म्हंटल पॅरा 23 मधली ती सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आली नाही, म्हणून आता तीन जजेसच्या बेंचनी या लेटेस्ट केस विनीता शर्मा वर्सेस राकेश शर्मा 2019 6 SCC 162 याच्यामध्ये हा जो फरक आहे तो परत तीन जजेसच्या बेंचनी डिसाईड करावा अशी ऑर्डर करून हे मॅटर आता प्रलंबित आहे, याच्यावर फायनल डिसिजन आलेला नाही. म्हणजे आज पोझिशन विचारली तर दोन वेगळे व्ह्यूज सुप्रीम कोर्टाच्या अस्तित्वात आहेत. एक जर आपण धनम्मा वर्सेस अमर बघितलं तर वडील आधी वारलेले आहेत तरी देखील राईट इज एक्सेप्टेड ऑफ द डॉटर. प्रकाश वर्सेस फुलवती बघितलं तर त्याच्यामध्ये क्लिअर आहे की 9/9/2005 वडीलही हयात पाहिजे आणि मुलगीही हयात पाहिजे. सो दिस इज द पोझिशन ऍज रिगार्ड सेक्शन 6 इज कन्सर्न. नाव दिस टेक्स मी टू सेक्शन 8. सेक्शन 8 आहे, कारण 7 इम्पॉर्टंट नाही. सेक्शन 8 आहे तो मेल हिंदूच आहे. मी मगाशी डील केलं होतं, फक्त मी रिकॅपिट्युलेट करतो की सेक्शन 8 मध्ये चार कॅटेगरीज आहेत. पहिले की प्लस 1 इयर्स इक्वली घेतील, म्हणजे वडील वारल्यानंतर आपल्या उदाहरणामध्ये रामभाऊ नंतर उमेश रमेश अनुसयाबाई आणि अनुसया या सगळ्या एका वेळी इक्वल शेअर घेतील. दॅट इज व्हॉट वन. देन सेकंड, जर समजा क्लास 1 मधला एअर नसेल तर क्लास 2 मधला एअर्स घेतील. क्लास 2 मध्ये कोण येत? भाऊ, म्हणजे मैताचे, म्हणजे थोडक्यात मैताचे वारसांची यादी त्याच्यामध्ये येते. सो दिस इज हाऊ द फर्दर डिव्होल्युशन विल टेक प्लेस इन केस ऑफ फादर येतो क्लास 2 मध्ये, म्हणजे त्याचे वडील. त्याच्यानंतर सन्स डॉटर्स सन, सन्स डॉटर्स डॉटर, ब्रदर सिस्टर, नंतर डॉटर्स सन्स सन, हे सगळे क्रमाक्रमाने 9 असे एंट्रीज आहेत क्लास 2 मध्ये. म्हणजे ज्या थोड्या रिमोट आहेत, म्हणजे डायरेक्ट जे हेअर्स आहेत ते क्लास 1 मध्ये आहेत, पण क्लास 2 मध्ये त्याचे भाऊ त्याचे वडील हे सगळे जण येतात, म्हणजे टोटल फॅमिली मधले लोक येतात, किंवा या मुलांची मुलं येतात, भावाची मुलं येतात, किंवा वडिलांचे वडिलांचे वडील येतात, किंवा वडिलांची आई येते, हे सगळे क्लास 2 मध्ये येतात. जर क्लास 1 मध्ये नाही नसेल तर क्लास 2, आणि क्लास 2 नसेल तर ऍग्नेट्स. मगाशी मी तुम्हाला ऍग्नेटची डेफिनेशन त्यासाठी सांगितली होती, म्हणजे जे कॉमन अँसेस्टर मधून आलेले आहेत या सगळ्या ऍग्नेट्सना जे ब्लडनी किंवा अडॉप्शननी थ्रू मेल्स आलेले आहेत त्या सगळ्यांना तिसऱ्या टप्प्यात प्रॉपर्टी मिळेल. नंतर चौथ्या टप्प्यामध्ये जर ऍग्नेट नसतील तर कॉग्नेट्स. कॉग्नेट्स म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं ब्लडनी किंवा अडॉप्शननी रिलेटेड झाले, परंतु असं नाही की ते सगळेच मेल मेंबर कडून आले, दे आर मे बी फ्रॉम फिमेल मेंबर्स ऑल्सो, सो ते कॉग्नेटला जाईल. जर समजा हे चारही नसतील, कोणीच वारस नसेल,
तर ज्याला इंग्लिश मध्ये कन्सेप्ट आहे एसचिट, ESCHEAT, म्हणजे गव्हर्नमेंट कडे जाईल ही प्रॉपर्टी, दॅट विल गो टू दी क्राऊन म्हणजे गव्हर्नमेंट. दॅट इज हाऊ द डिव्होल्युशन विल टेक प्लेस इन केस ऑफ अ मेल हिंदू. नाऊ इन केस ऑफ अ क्लास वन इयर्स, जर समजा एकापेक्षा जास्त विडोज असतील तर सगळ्या विडोजना मिळून एक शेअर मिळतो. म्हणजे आता समजा आपल्या उदाहरणामध्ये रामभाऊच्या पत्नीला अजून एक पहिली बायको पण रामभाऊला असले तर त्या दोन्ही बायकांना मिळून एक शेअर मिळेल. दॅट इज हाऊ देट विल बी डिवायडेड. नंतर सन्स, डॉटर्स, मदर यांना इक्वल शेअर्स म्हणजे एक एक शेअर मिळतो. आणि प्रीडिसिशन मगाशी मी सांगितलं, समजा मुलाला जी मुलं किंवा मुली आहेत त्या मुलाच्या शेअर मध्ये त्यांचा शेअर जातो. आणि दॅट इज नॉट नेसेसरी नाऊ टू डील विथ फर्दर. अग्नेट कॉग्नेट मध्ये जो वाटप करायचा असेल तर ज्यांचं कमी डिग्री असेल म्हणजे ज्या जास्त जवळ असेल मैताच्या नात्यानी, म्हणजे भाऊ जवळ आहे, बहीण जवळ आहे, भावाची मुलं लांब आहेत किंवा बहिणीची मुलं लांब आहेत, तर ते लांबचे झाले, जवळच्या लोकांमध्ये पहिल्यांदा प्रेफरन्स. तशीच गोष्ट कॉग्नेट बाबतीमध्ये. नाऊ 14 सेक्शन महत्वाचा आहे. 14 मध्ये एक रिव्होल्युशनरी स्टेप आहे. मी पूर्वी ज्यावेळेला सुरुवात करताना सांगितलं की हिंदू लॉ अंडरस्टँड करताना यू हॅव टू अंडरस्टँड व्हॉट इज द कन्सेप्ट ऑफ अ वुमन अंडर द हिंदू लॉ टू इनहेरिट ऑर टू सक्सीड द प्रॉपर्टी. नाउ इट इज बाय 1937 ऍक्ट फॉर द फर्स्ट टाइम ड्यूरिंग ब्रिटिश पीरियड द राइट्स ऑफ अ वुमन वेअर रेकग्नाइज आफ्टर डेथ ऑफ हजबंड इन द अँसेस्ट्रल प्रॉपर्टी ऑर अ जॉईंट फॅमिली प्रॉपर्टी, बट दोज राइट्स वेअर लिमिटेड राइट्स. आफ्टर हर डेथ द राइट्स वुड गो बॅक टू द अगेन मेन फॅमिली. त्याला आपण रिव्हर्शनर म्हणतो किंवा रिव्हर्शनर्स इंटरेस्ट म्हणतो. सी कोर्ट वॉज नॉट एबल टू सेल द प्रॉपर्टी ऑर चार्ज द प्रॉपर्टी. सी वॉज एबल टू एंटायटल टू एन्जॉय द प्रॉपर्टी, यूज इट अँड टेक द प्रॉफिट्स ऑर टेक द इन्कम फ्रॉम द प्रॉपर्टी. नाऊ दिस पोझिशन इज चेंज बाय सेक्शन 14 वेअर द प्रॉपर्टी ऑफ अ फिमेल जी लिमिटेड होती दॅट बिकेम हर ऍब्सोल्यूट प्रॉपर्टी. दॅट सी बिकेम द ओनर ऑफ द प्रॉपर्टी. म्हणजे तिला खावटी किंवा मेंटेनन्स म्हणून दिलेली असेल तरी देखील ती प्रॉपर्टी तिच्या ओनरशिपची प्रॉपर्टी होती. एकच मिनिट राहिलाय, आय मे कंटिन्यू टुमॉरो. नाऊ दिस ओनरशिप ऑफ दॅट प्रॉपर्टी वॉज गिवन टू द फिमेल मेंबर्स and thus enlargement of her rights was made and she was thus entitled to hold, possess, dispose of, make a will and enjoy the property as if she is the owner of the property. So this concept is introduced by section 14, which is a departure from the earlier law and the concept under the Hindu law. So this is again a revolutionary step which was taken in 1956. So in 1956,